350-400 अलास्का। वाव, हे आम्ही काय मागवलंय कॉम्बिनेशन, तू काय म्हणजे चॉपर राईस ना, कॉम्बिनेशन चॉपर राईस, लॉलीपॉप, स्टार्टर, सूप, बेस्ट बीच, एकदम छान वाटतं, एकदम मस्त। गाडी तिथेच पार्क केली आहे, म्हणजे पूर्ण एंडपर्यंत गाडी येते। आणि तिथे बघा माझ्या पाठी बघा ती कोकोनट ट्रीज किती छान वाटतात। आणि या बीचचं नाव आहे वायंगणी बीच। पूर्ण फॅमिलीसोबत आम्ही एकदा येऊ आणि आम्ही काय मजा करतो ते सुद्धा तुम्हाला दाखवू। आणि आपल्या होमस्टेपासून एकदम जवळ आहे, 10-15 किलोमीटर्समध्येच आहे। बघण्यासारखं, वा काय निसर्ग आहे, एकदम छान। पाठी पण झाडं बिडं बघा, एकदम सुंदर, एकदम मस्त। आणि बीच भरपूर मोठा आहे, पाणी बिणी भरपूर, लाटा बिटा बघा कसे येतात, एकदम छान। वरती तुम्ही तिथे क्लाउड पण बघू शकता बघा, ते पाऊस पडल्यासारखं आहे बघा। हे बघा पाय दिला की हे बघा हे खाली गेलं, पण भरपूर छान। जेव्हा मी इथे उभा राहून बघतो ना, एकदम छान वाटतं, एकदम प्लेझंट, मस्त सुंदर। आणि आम्ही कोणत्या टायमिंगवर आले माहिती का, आता इथे हे 4:30-5 वाजले, तेव्हा हे छान वाटतं, ह्याच्या अगोदर येऊ नका। थोडंफार या बीचला पण क्लिनिंगची गरज आहे, होईल क्लीन झालं की अजून जरा छान वाटेल। थोडेसे मधी थोडेसे कचरा आहे, एकदा क्लीन झाले की हे पण छान वाटेल। नेटवर्क मला अपडाऊन वाटतोय, कधी कधी नेटवर्क आहे तर कधी कधी नेटवर्क नाही आहे इकडे। आज इथे बघा मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही क्लिनिंग प्रोसेस कशी करतो। फॉर एक्झाम्पल कार आहे, आपला आजूबाजूचा परिसर आहे, आपल्या घरात कपाटाच्या पाठी घाण किती असते ते सगळं आम्ही क्लीन कसं करतो ते मी आज तुम्हाला दाखवते। तर आम्ही यूज करतो इथे अगारोचा वेट अँड ड्राय व्हॅक्यूम क्लीनर। तर इकडे बघा आपला असा मॉडेल आहे व्हॅक्यूम क्लीनरचा, छान आहे ना, एकदम स्टील बॉडीमध्ये आहे। तर आता मी तुम्हाला अगारो कंपनीचा व्हॅक्यूम क्लीनर यूज कसा करायचा आहे दाखवते। इथे बघा मोठा पाईप दिलेला आहे आपल्याला, असं एक खाचेत अडकवायचं आणि राईट फिरवायचं की ह्या आपला व्हॅक्यूम क्लीनरचा जो पाईप आहे तो फिट झाला, आणि लेफ्ट केलं की हा अनलॉक झाला बघा। आता आधी खाच्यात टाकायचं आणि राईट फिरवायचं म्हणजे हा लॉक झाला। त्यांनीच हा ब्रश दिला आहे, हा असं आपल्याला जस्ट अटॅच करायचं आहे बघा, असं काढू पण शकतो आपण, आणि जस्ट हे सिंपल अटॅच करायचं आहे। तर आता बघा इथे डस्ट किती झालेली आहे, आम्ही जस्ट बीचमध्ये जाऊन आलो ना, तिथे बघा सगळी सँड झालेलं आहे हे बघा। तर आता मी तुम्हाला दाखवते क्लीन कसं करायचं। तर आपल्या व्हॅक्यूम क्लीनरचा बटन मी ऑन करते, हे बघा 1 नंबर लिहिलाय तिथे बटन आपण ऑन करायचं आहे। बघा किती क्लीन झालं, नवीन सारखं वाटतं, एकदम मस्त, जराही पार्टिकल दिसत नाहीये मला सँडचा। तर आता मी हा ब्रश ते रिमूव्ह करते, हा बघा, आणि ह्याच्यानी पण आपण क्लीन करू शकतो। तर हे जे असे छोटे पार्ट्स आहेत ना आतले, हे बघा हे जे खाचे आहेत, ह्या कसं क्लीन करायचं। अगारो व्हॅक्यूम क्लीनरची पॉवर कॉर्ड आहे 5 मीटरची, आणि ह्याची कॅपॅसिटी जी आहे ती आहे 21 लिटर कॅपॅसिटी। आता जर सपोज तुम्हाला हा रूफ क्लीन करायचा आहे तर इकडे त्यांनी बघा ॲडजस्टेबल एक्सटेंडेबल ट्यूब सुद्धा दिलेला आहे। तर असा हा वर होतो आणि इथे आपण ह्याला जॉईंट करून आपण यूज करू शकतो। हे बघा हे खूप इझी टू यूज आहे, आणि याचं वजन 6 किलो आहे। एकदम म्हणजे हातात घेतलं असं काही वजनदार असं काही वाटत नाही, आपण घेऊन असं फिरू पण शकतो घरी इकडे तिकडे असं क्लीन करायला। प्लस ह्याचं म्हटलं तर हे आपण कसं हे मूव्ह पण करू शकतो, हे बघा ह्याला व्हील्स दिलेले आहेत, तर हे आपण आल्ला जसं मूव्ह पण करू शकतो। तर मी तुम्हाला आता ब्लो फंक्शन कसं यूज करायचं ते दाखवते। हा पाईप मी आधी इकडनं काढते आणि इकडे अटॅच करते, हा बघा आपल्या खाचीत टाकला, राईट फिरवलं, लॉक झाला। तर मला आता कोच क्लीन करायचं आहे। तर हे बघा इकडे जे फटी आहेत ना ते सहजासहजी क्लीन होत नाही आपल्याकडनं, हे बघा हे असे आत एकदम फटी ते क्लीन होत नाही। तर त्याच्यामुळे कसं क्लीन करायचं, इथे बघा हे असं अटॅच करायचं आहे ह्याला,
मी आता फ्लोर ब्रशचा वापर करते, तर हे जे इक्विपमेंट आहे मी काढते, हा अटॅच करते. हा बघा, मी ते कोच हलवलाय आणि कोचच्या पाठी जे डस्ट आहेत ना ते बघा, ते मी आता क्लीन करतेय. तर सर्वात आधी हे मी काढते आणि ॲडजस्टेबल एक्सटेंडेबल ट्यूब जो आहे ना तो अटॅच करते. हा बघा, असं अटॅच केला, ते हे लावलं, हे बघा असं हे एक ॲडजस्ट केलं. त्यानंतर आपण आपली मशीन ऑन करूया. तर इथे बघा छोटे छोटे जे डस्ट होते, जेवढी पण घाण होती ना, ते सगळं क्लीन झालेलं आहे आणि एकदम छान क्लीन झालेलं आहे, एकदम क्लीन. इथे बघा फटी जी आपली घाण आहे ना विंडोच्या फटी, ती पण मी क्लीन करून तुम्हाला दाखवते. तर बघा हा नोझल मी अटॅच केलाय. हा बघा, खिडकीच्या इथे बघा हे जाळी लागलेत बघा स्पायडर नेट, तर हे पण मी क्लीन करून दाखवते तुम्हाला. हे बघा दिसतंय. इथे बघा खिडकीच्या फटी किती छान प्रकारे क्लीन झालेत बघा, एकही डस्ट दिसत नाहीये. ॲगेरो वेट अँड ड्राय व्हॅक्यूम क्लीनरचं सक्शन पॉवर आहे अप टू 21.5 किलोपास्कल. तर आता इथे बघा कचरा कुठे साठलाय मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला हे लीड ओपन करायचं आहे. टिफिन बॉक्स कसं आपण ओपन करतो तसंच ओपन करायचं आहे. हे बघा, आणि इथे बघा तुम्ही कचरा दिसतोय तुम्हाला, तर कचरा गेला कुठे प्रश्न पडला असेल ना, तर तुम्हाला आता मी रियालिटीमध्ये दाखवते कचरा कुठे आणि किती साठलाय. हे बघा दिसला. हा बघा कचरा बघा किती, जेवढं पण आपण डस्ट काढलेलं कारचं, इथे विंडोचं, कोचचं, ते सगळं डस्ट इथे आलेलं आहे. आणि ह्याची कॅपॅसिटी 21 लिटर असल्यामुळे ह्याच्यात भरपूर कचरा साठू शकतो. तर हा हातात माझा जो ब्रश आहे तो फ्लोअरमध्ये जर कचरा असेल तर ह्याने साफ करायचा आहे, आणि पाणी वगैरे काय पडलं असेल तर ह्याने क्लीन करायचं. हे बघा, तर इथे बघा आमचा अगारोचा वेट अँड ड्राय व्हॅक्यूम क्लीनर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि याची सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही पण यूज करा. खूप छान प्रोडक्ट आहे आणि रिझल्ट याचे खूप चांगले आहेत. चला सर्वांनी इथे या. प्लेट नंबर 1 आंब्याची इथे ठेवूया. ताट नंबर 2 ह्याच्यात जरा कमी आहेत, ह्याच्यात जास्त भरलेले आहेत. बघा किती आहेत आंबे, बघा किती आंबे आहेत. हा टेबल ठेवलेला आहे आणि इथे हे जे 2 आंबे आहेत हे मी पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहेत. आता मी तुमच्या समोर कट करूया आणि मँगोज तुम्हाला पण दाखवतो. आणि हे आता जे आपले सिल्वर रूममध्ये जे आपले 2 गेस्ट आहेत त्यांच्यासाठी हे 2 आंबे मी पाठवतोय. आज आपल्या गोल्डन रूममध्ये बुकिंग आहे, ट्विन रूममध्ये बुकिंग आहे, ट्विन 2 मध्ये 4ही रूममध्ये बुकिंग आहे. टोटल 20 माणसं आहेत. तर त्यांना मी 6-8 आंबे असे, हे प्लेट दिसतात आहेत ना, असे आंबे वेलकम ड्रिंक देतो. तर आपण मँगोनी वेलकम करूया त्यांचं. वाव, एकदम छान, एकदम मस्त रत्नागिरीचे आंबे. बघा या सर्वांनी खायला. सुरीला धार कमी आहे. जे थोडेसे असे मला नरम वाटत होते ना ते मी असे काढून घेतले. आणि हा एक फोड मस्त, एकदम छान, एकदम मस्त. आता तुम्ही जेव्हा वरती जाल ना आणि कोणत्या गेस्टला जर दिलात ना, काजल एका रूमला एवढे, 2 रूमला डबल, 4 रूमला 4 प्लेट चालेल. जावं लागेल परत 2-4 डझन आणायला. हा मग काय आलं, एवढे आणले ते कशाला. चपात्या किती माहिती, 10 चपात्या पाहिजेत. आजची ऑर्डर बघा, त्यांना फक्त 10 चपात्या पाहिजेत, मेथीची भाजी आणि 2 लोटे सोलकढी. आता सिल्वर रूम चेकआउट होणार आणि मग परत गोल्डन, सिल्वर, ट्विन 1, ट्विन 2 सर्वजण येणार आहेत. आता तुम्हाला एक असं ताट दाखवतो. तुम्ही पण असं येऊन फक्त भाजी चपाती सुद्धा घेऊ शकता, म्हणजे पूर्ण थाली नको असेल तर तुम्ही असं घेऊ शकता. तिथं बघा त्यांची ऑर्डर काय आहे. त्यांना 5 चपात्या पाहिजे, मेथीची भाजी आणि 2 सोलकढी आणि 5 चपात्या पार्सल पाहिजे त्यांना न्यायला. असं चेकआउट आहे ना त्यांचं. चला, पावसामुळे कसं सर्व थंड झालं, मस्त वाटतं इकडे. आता जरा ढगं पण मस्त वाटतं बघायला. ते बघा आता रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आलो होतो, आपल्या गेस्टला ड्रॉप केलं आणि आता आपली रात्रीमध्ये ऑर्डर आहे चिकन थाली. आत्ता जे सध्या वरच्या रूमची मला ऑर्डर माहिती पडली ते 2 चिकन थाली
2 मटन थाली आणि 2 फिश थाली. फिशची मी डिलिव्हरीसाठी ऑर्डर दिलेली, ते डिलिव्हरी करतील. हे रत्नागिरी रेल्वे स्टेशन रोड आहे. इथे सुद्धा असे छोटे फार खानावळ असतात, तुम्ही इथे पण येऊन जेवू शकतात. एकदम ॲफोर्डेबल असतात. 100, 150, 200, 250, 300 रुपयात असं थाल्या आहेत. एकदम स्वस्तात मस्त. ते पण सुद्धा इथे येऊन तुम्ही खाऊ शकता. रेल्वे स्टेशन रोडलाच आहे, पण ते थोडंसं बाहेर बसल्यासारखं फिलिंग येतं, पण ठीक आहे. तर इकडून आपण हे रत्नागिरी कोल्हापूर हायवेला आलो. इथे सुद्धा काम चालू आहे, डबल लेनचं काम चालू आहे. म्हणजे एक व्हायची तर जायला 2 यायला 2 असे करतात लोक. आणि समोरचं सर्व वेदर एकदम सुंदर झालेलं आहे, पावसामुळे एकदम मस्त वाटतंय. चला, शॉपिंग झाली, सर्व झालं. माझं जेवण राहिलेलं आहे, जेवूया आपण. बाकीचं इतर कामं पण बघूया. इथे बघा, ह्याला परत वेल्डिंग केलेली आहे. ओके, तर मी बसून दाखवतो. परवा बसण्यासारखं नव्हतं. येस, बसू शकता एकदम व्यवस्थित. पण ओव्हरवेट, जास्त माणसं जर बसले ओव्हरवेट तर हे हलणार. पण आहे ओके आहे. पाऊस, वादळी वाऱ्यासारखा पाऊस येतो, सर्व खुर्च्या बिरच्या पडतात, मग त्यांना झोपून ठेवलेलं आहे. आणि यस, आपल्या गेस्टला जे फ्री आंबे दिले होते ते बघा, 2 सोलकढी, भाजी आणि चपाती होती ना, ती खाली न्यायचं आहे. हे त्यांचे बेडशीट्स काढलेले. आणि बाकी आपण बघूया. गोल्डनमध्ये 3 माणसं आहेत, सिल्वरमध्ये 3, बरोबर आहे 3. तो कॅरम बाहेर घ्यायचा आहे. आणि सिल्वरमध्ये 3. एक बेड लावायचा ना वहिनी इकडे. चला, पावसासारखं वातावरण आहे आणि आपले सर्व स्टाफ, 3ही स्टाफ क्लिनिंग करून गेले आणि मी सुपरविजन केलं. आणि काय काय क्लीन करायचं ते सुद्धा मी हातभार लावला. आता तुम्हाला फक्त इथे एवढं दाखवतो की या दोन्ही रूममध्ये आज मॅक्झिमम कॅपॅसिटी म्हणजे 7 माणसं या रूममध्ये येतात आहेत, 7 माणसं या रूममध्ये येतात आहेत. ते तुम्हाला दाखवतो कसे येतात ना, कसे झोपणारे आणि कसे बेडिंग लावलेत ते. ह्याचं रिझन काय आहे की आज सॅटर्डे संडे वीकेंडमध्ये आज एवढी बुकिंग्स होती की आपल्याला डबल ट्रिपल पण बुकिंग आले, पण रूम्स आपल्याकडे 4च आहेत आणि त्यांना पण एका रूममध्ये सर्व ॲडजस्ट करायचं होतं. तर बेडिंग बघा कसं आहे, 1 2 3 4 आणि 5. मग तुम्ही म्हणाल की 6वा आणि 7वा कुठे राहील, तर बघा एक गादी इथे ठेवली आहे, ती नंतर झोपायची वेळ आम्ही त्यांना इथे घालून देऊ, म्हणजे इथे 3 झाले. आणि हा बेड आहे ना, हा असं जर खाली झोपवला, हे बघा की खाली झोपतो व्यवस्थित, तर इथे 6वा 1 2 3 4 5 6 आणि इथे 4 झोपतात, 7. तर टोटल 7 माणसं अशी झोपू शकतात. सेम इथे तसं केलं आहे, तसंच तिथे सुद्धा केलं आहे. तुम्हाला दाखवतो. म्हणजे आज एवढी रिक्वायरमेंट होती की रूम्स अवेलेबल होत नाही, म्हणून जर तुम्ही अगोदर बुकिंग करताय तर तुम्हाला चांगलं होईल. 1 2 3 4 5 6 आणि 7. इथे बघा सर्वांचे बेडवरती टॉवेल्स आपण ठेवलेत आणि एक्स्ट्रांचे इथे ठेवलेत बेडशीट्स. हे आम्ही त्यांना काय म्हणणार की तुमचं जेवण बिवून झालं, रात्रीची वेळ आली की आम्ही येणार आणि इथे एक बेड आणि इथे बेड एक टाकून देणार तुम्हाला. म्हणून आम्ही अगोदरच सांगतोय तुम्हाला की बुकिंग ॲडव्हान्समध्ये करून ठेवा. ऑन द स्पॉट आलात तर जे 6 माणसं 2 रूममध्ये राहत होती ती 6-7 माणसं एका रूममध्ये राहतात आहेत. ओके, तर टोटल दोन्ही रूममध्ये 14 आहेत आणि गोल्डन सिल्वर, गोल्डनमध्ये 3, सिल्वरमध्ये 3, 7-7 14 आणि 6 20 माणसांची बुकिंग आपली 2 दिवसासाठी आहे. वाव, बघण्यासारखं आहे. क्लाउड दिसतात आहे तुम्हाला, कसे दिसतात आहेत बघा. सर्व तिथे भरपूर पाऊस पडणार आहे बघा, एकदम मस्त. चपलं आलात की तुम्ही इथेच काढत जा. आणि मी वरती का आलो आहे तर आपला जो कॅरम ठेवलेला आहे, तुम्हाला कॅरम आता रूममध्ये ठेवावं लागणार, कारण कॅरम नाही घेऊ शकत पावसाचे पाऊस सारखा झाला आहे आणि पाऊस पडतोच आहे, झाला काय बघा. पण सिनेरी बघा, बघण्यासारखी आहे. जर तुम्हापैकी कोणाला पावसात यायचा असेल तर आम्ही होमस्टे रेडी ठेवायला रेडी आहे, तुम्ही येऊ शकता. तुम्ही इथे बघा, ह्यांनी पण मला लाईव्ह लोकेशन सेंड केलं आहे आणि ह्यांनी पण मला लाईव्ह लोकेशन सेंड केलं आहे. पण तुम्ही जर अपडेट केला तर मला दिसणार, नाही तर मला लांब दिसतं, नाहीतर अपडेट असलं पाहिजे. तरी पण मी बघा ह्या रूममध्ये पहिले येतात आहेत, म्हणून AC ऑन करून ठेवलेली आहे आणि रूम रेडी करून ठेवलेला, म्हणजे डायरेक्ट तुम्ही आतमध्ये गेलात की थंड्यामध्ये येतात. लाईट बंद आहे पण रूम कूल आहे एकदम. बघा तुम्हाला आवाज येत असेल बघा, AC ऑन करून ठेवलेला आहे.
सेम कंडिशन वरच्या बरोबर पण जाते, पण मला अपडेट पण असलं पाहिजे की तुम्ही एक्झॅक्टली आहे कुठे. चला इथे टेबल्स पण व्यवस्थित लावून घेतलेले बघा, एकदम मस्त पावसात जेवायला एकदम छान वाटेल. रोड पण बघा पूर्ण भिजलं. माझी गाडी म्हणून मी पुढे ठेवली, कारण इकडे एक गाडी येईल, समोर एक गाडी येईल, बाजूला एक गाडी येईल, 3 गाड्या येतात. हे बघा इथे प्रॉन्सचे स्टार्टरची ऑर्डर आहे. इथे मला चिकन परत आणावं लागलं बघा. इथे एक पहिला चिकन बनतो आहे, त्याचा मॅरिनेट करून इकडे ठेवला आहे. पहिले थाली किती होते चिकनच्या, आता किती वाढले परत, टोटल किती झाले, 6. म्हणजे 6 बघा, 2ची ऑर्डर होती पण 4 अजून वाढले. मला परत जाऊन चिकन आणावं लागलं आणि इथे ऑर्डर बनते. आता तुम्हाला मी पावसाची नेगेटिव्ह साईड दाखवतो की जर तुम्ही होमस्टेमध्ये बुकिंग करताय तर तुम्हाला कुठे कॉम्प्रोमाइज करावा लागेल, म्हणून आम्ही पावसाळी बंद का करतो. लाईट गेली आहे बघा, म्हणजे जेव्हा वीज कडकडतात, हेवी पाऊस होतो, तर MSCBवाले लगेच लाईट घालवतात. तर ती लाईट अर्धा तासाने येईल, 1 तास येईल बघा. आता हे पावसाचे दिवस नाही म्हणून मी तुम्हाला सांगतो की 2 तासांनी, 1-2 तासांनी किंवा अर्धा तासांनी लाईट येते. पण हे जर पावसाचे दिवस असतील तर 3-4 तास, 5 तास लाईट येत नाही. आता तुम्हाला ब्लॅकआउट केवढं झालं आहे बघा. आपल्याकडे जेवढे इन्व्हर्टर बॅकअप आहे हे चालू आहे. प्रत्येक रूममध्ये एक लाईट, एक फॅन चालू आहे, पण AC गिझर चालू राहणार नाही. मी कंडिशन बघा कसं वाटतं नाईट आऊटला. आपले गेस्ट आलेले आहेत सर्व, पण लाईट नाही बघा. असं थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागेल आपल्याला. लाईट्स ऑन, कॅमेरा ॲक्शन. आपले 2 मटन थाली रेडी आहेत, 2 चिकन थाली रेडी आहेत, 2 फिश थाली रेडी आहेत, स्टार्टर रेडी आहेत, 2 प्रकारचे स्टार्टर आहेत रेडी आहेत, फ्राय होत आहेत फक्त. आता तुम्ही तिथे तसेच बसून राहा. इथे टेबल लागतील, टेबलवर जेवण लागेल, काय काय जेवण लागेल सर्व तुम्ही बघा. पण तुम्ही त्या जागेवरून उठू नका, बाई करू नका, हलू नका तिकडून. हो हे बघा आमच्या पाहुण्यांसाठी, खालच्या ग्रुपसाठी. असं आलं तुझ्या समोर तर कसं वाटेल. रत्नागिरीमध्ये आले तर आंबे खाल्ले पाहिजे ना. हे आमचे ट्रीट, वेलकम ड्रिंक देण्यापेक्षा वेलकम आंबे द्यायचे, बाकी आवडेल ना सर. जाऊ दे. 3 आंब्यांनी जर 7 माणसं खुश होणार असतील तर काय झालं. इथे आपलं दाखव फ्राय कसे होतात. करा तुझ्या हातात काय दाखव. त्रिशिकाला, त्रिशिका काय काय त्याच्यात, गाजर, फ्लावर. चल तिकडे. मीटर रिडिंगवाले आले त्यांना भोकून दाखवते. बरोबर आहे, प्रोटेक्शन केली पाहिजे. आय एम विथ यू. बरोबर करते तू, बरोबर करते बुबू. कोण आलं की भुकायचं, एंट्री नाही द्यायची आमच्याशिवाय. बरोबर आहे ना बुबू, हुशार आमची बुबू. काळू कुठे गेली आमची. हे बघा काळू इथे झोपते, तिने बेड बनवलं बघा कसं. अजून आंबे आहेत का, टोटल 5 आंबे आलेत. तू वरती एंट्री, डायरेक्ट एंट्री. 4 खेकडा थालीची ऑर्डर आहे. तर इकडे बघा खेकडे बघा मस्त एकदम झालेले आहेत. वाव, जरा तुम्हाला मी ढवळून दाखवतो बघा. एकदम घट्ट ग्रेव्ही आहे, क्या बात आहे. वा, आणि मोठे मोठे खेकडे मी तुम्हाला दाखवले सुद्धा व्हिडिओमध्ये बघा. हे बघा मोठे मोठे खेकडे. त्याच्यात 6 खेकडे आहेत, 4 गेस्टला 2 आम्हाला. तर जे सर्वात 4 मोठे असतील ते गेस्टला जातील. ते आपण झाकून ठेवूया. सोबतच इथे कोळंबीची ग्रेव्ही पण बनली आहे बघा. आणि यावेळी कोळंबी आम्हाला मोठी असल्यामुळे आम्ही मोठी देतो बघा. कोळंबी मोठे मोठे बघा. हे सर्व डिशेस तुम्ही बाहेर रेस्टॉरंटमध्ये घ्यायला गेला तर हे सर्व तुम्हाला सेपरेट घ्यावे लागतात. तुम्हाला किती जवळून थिबा पॅलेस दाखवला मी. आणि आतून बघायचं असेल तर तुम्हाला रत्नागिरीला यायला लागेल. बेसिकली हे म्युझियम आहे. आतमध्ये राजाचे भरपूर काही वस्तू ठेवलेल्या आहेत, ते तुम्ही येऊन बघू शकता. आणि पॅलेस बघू शकता की किती मोठं आहे ते. त्यानंतर आपण सर्व बीचेस दाखवणार आहे आणि आम्ही सर्व तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. अशी एवढे सुंदर बीचेस आहेत की तुम्ही जर रत्नागिरीला आला तर या बीचेसला नक्की व्हिजिट देऊ शकता.